पार्टी 22 वर्ष बीच से कर रही है आपको सीरी थी गणपति मंदिर बांध 22 वर्ष बट तो बावीस वर्षापासून जागा दिली आम्ही दिली त्यांना गणपती बांधायला आम्ही दिली त्यांना आप देख रहे हैं अब तक न्यूज इंडिया जो आपको रखे आगे। दर्शकों एक बार फिर आपका स्वागत करते हैं अब तक न्यूज पर, मैं जाबिर शाह। आज मालेगांव शहर के साइना गांव में हम लोग आए हुए हैं। साइना गांव और इसके साथ चार और ग्राम पंचायतें मालेगांव महानगर पालिका हद्दी में समावेश हुई। जब से लेकर अभी तक इन इलाकों का सर्वे नहीं किया गया। यहाँ पर गौठान की जमीने हैं और यहाँ जिसका जहाँ मन चाहे वो अपने हिसाब से बांधकाम कर लेता है, घर बना लेता है या फिर जानवर भरने के लिए बाड़ा तैयार कर लेता है। किसी को कोई लेना देना नहीं है। लेकिन जब बात यहाँ पर एक आदिवासी समुदाय का जो धार्मिक जगह है जहाँ पर एकलव्य भगवान की जयंती के कार्यक्रम से लेकर दशहरा मैदान तक सजता था, यहाँ इस जगह पर भी गैर कानूनी तरीके से आप देख सकते हैं कि बांधकाम कर लिया गया है। और ये क्यों हो रहा है? सत्ता के दबाव में चलते, यानी कि जिसकी लाठी उसकी भैंस, जो जितना ताकतवर है, जिसका जितना ऊपर तक वर्सेस है, वो अपने हिसाब से जमीन पर कब्जा कर रहा है। यहाँ तक के साइना गांव में एक पानी की टाकी को तोड़कर भी वहाँ पर शॉपिंग और गाले बनाने की कोशिश की गई, लेकिन किसी न किसी वजह से वो बच गई। आइए बात करेंगे, हमारे साथ आदिवासी समुदाय की बहुत सारी महिलाएं पुरुष है और यहाँ पर जिस जगह हम खड़े हैं यहाँ पर आदिवासी समाज संगठन की पार्टी भी लगी हुई है। बात करेंगे महिलाओं से कि इनकी समस्याएं क्या है। मौसी क्या नाम अपना? राजेंद्र मारे। क्या प्रॉब्लम अपना? ये जागा वर काय कार्यक्रम करता तुम्ही? ये कार्यक्रम कराना असं आम्ही एक नवीन पार्टी कुठे बसाडाना? आम्ही काय गावात मंदिर नाही काय नाही कुठे जागा अशी आम्ही गरीब लोक ते पाय ठेवावे त्या इकत घेऊ शकत आम्ही कुठे घेवाना? आम्ही काय पैसे वाला शेतच का? आम्ही कमासूत तर खासूत ना तर भुक्या राहसूत। ही जी पाटी इथे लावलेली आहे किती वर्षापासून? पाटी लावलेली 22 वर्ष झाले सर। आम्ही आमचा हक्क मागतो, आम्ही काही कोणा सोबत भांडण करत नाही। आम्हाला फक्त आमच्या आदिवासी इलाक्यात ही जागा आहे ही आम्हाला सूट करून पाहिजे, ही आमच्यासाठी पाहिजे। हे जागावर तुम्ही काय काय कार्यक्रम करता? आम्ही दरवर्षी आम्ही आदिवासी सगळे एकत्र येऊन आणि बाबा याची एकलव्याची जयंती काढतो। अजून अजून काय धार्मिक कार्यक्रम? कार्यक्रम काही कोणाचं लग्न यावर राहिलं त्याच्यासाठी आम्हाला गणपती बसाडतो। त्या जागा त्यांची स्वतःची आहे का? नाही, सरकारी जागा आहे, गावठाण जागा आहे। गावठाण जागा त्याच्या काय नकाशामध्ये हे जागा काय आहे? ओपन प्लेस जागा आहे। ओपन प्लेस त्यावर लगेच तो ताब्या बसाडे की ना बिलसले मागे वसारे दिन तो मोरी मोरी घर बांधते राय ना माय जागा कोणी सरकार नाही रास ना आपली थोडी रास मग तसं देवांना बिलसले आते तेच नाही कज्या करतस त्या कसाल कज्या करवा गरीब लोक काय पैसा देते कज्या कराले असं देव करता मांगी राहणार ना घर नाही बांधाल मांगी राहणार असं शे काय म्हणणं त्यांचं ते जे इथे बांधकाम केलेलं आहे ते म्हणतात की आमची खासगी जागा आहे आमची मालकी हक्काची जागा आहे पण त्यांच्याजवळ तसं काही कागद वगैरे काहीच नाही। आम्ही गेलो होतो तिथं नगरपालिकेला त्यांनी सांगितलं त्यांच्याजवळ सक्षम कागदपत्र नाही म्हणे त्यांच्याजवळ आम्ही फक्त म्हणजे फक्त एवढं मोठे काम चालू ते हे कामाची बांधकाम परवानगी दिलेली आहे का त्यांनी? नाही परवानगी वगैरे काहीच नाही दिली काय दिली नाही। हे जागा ओपन स्पेस आहे? ओपन स्पेस ज्यांना हे जागा काम केलेलं आहे त्यांना म्हणणं असं आहे की हे जागा माझी स्वतःची आहे ती बकाळ जागा आहे गावठाण जागा आहे ना ती कोणाच्या नावाची उतारा नाही। दुसरी गोष्ट आम्ही 2001 मध्ये ही पाटी ओपन केलेली ह्या मालेगाव तालुक्यात सायना गावात पहिलेच पाटी ओपन झालेली आणि इथं खेड्यामध्ये कुठेच नव्हती। मग ते मेंबर झाल्यानंतर 2007-08 मध्ये मेंबर झाल्यावर ही जागा त्यांनी आकवर केली आणि 9-10 मध्ये त्यांनी प्लिंथी बांधून ठेवली बराबर। मग मी त्यांना सांगितलं की भाऊ आम्हाला ही जागा राहू द्या तुम्ही तिकडे बांधा नका बांधू पण एवढी जागा राहू द्या भाऊ। पण ते डायरेक्ट म्हणतात की आमची जागा आहे आमच्या नावावर हे शहाण्णवचा उतर आहे असं तसं आहे
अख्ख्या सायना मध्ये जिथे घर बांधलेले आहे त्यांचे स्वतःचे उतारे आहे का त्यांच्याकडे? नाही, ते सर्व आता नगरपालिकेचे उतारे आहेत. काहींचे बी खोल्या आहेत इथं, पंतप्रधान घरकुल योजना आहे. यांना म्हणा, यांच्या म्हणण्यानुसार ते म्हणतात की आमच्याकडे उतारे आहे. माझ्या माहितीमध्ये असं आहे की सर्व झालेला नाहीये, पण त्यांच्याकडे उतारे कसं आले? मग तेच ना. मग आता आम्ही काय काम करता, दिवसभर काम करतो, संध्याकाळी घरी येतो. आम्ही थोडी तिकडे हे, पण आम्ही सांगून पाहिलं की त्यांना की आम्हाला आमच्या कार्यक्रमाला एवढी जागा पाहिजे. तुम्ही तक्रार दिली का नगरपालिका? हो, दिली गेली. तर त्यांनी आखी उलट ही पाटी उपाडावं असं नगरपालिकेला त्यांनी तक्रार दिलेली. एक ही पाटी रजिस्ट्रेशन होईल झालेली पाटी आहे, ही काही असे राजकीय पाटी नाहीये. भगवान एकलव्य धार्मिक, हा धरती पुत्र आहे. देवापेक्षा जर मनुष्य स्वतःला अभिमानी समजत असेल तर मग देवाचा फायदाच काय? देव तुम्हाला, तुम्ही देवाला बनवलंय का देवाने तुम्हाला बनवलंय हे लोक विचार नाही करत. नगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी ते आले का? येऊन गेले. काय म्हणणार? ते म्हणत होते की बाबा आम्हाला चौकशी करून काय त्यांच्या नावावर आहे नाही आहे, आम्ही पाठपुरावा करतो म्हणे. किती दिवसचं आश्वासन दिलेलं त्यांना? आता ते पोरं जातात त्याच्यामुळं तीन चार दिवसाचं आश्वासन दिलेलं आहे म्हणे. आम्हाला दुसरं काहीच पाहिजे नाही साहेब. आम्हाला फक्त ही जागा आमच्या भगवान करता आम्हाला पाहिजे जागा. आम्हाला त्याची गरज नको, पैसे नको. आम्हाला फक्त आमची ही जागा आम्हाला पाहिजे. आम्ही 12 महिन्यामा जेवंती निघती आमची. तर रांडी मुंडीची प्रोग्राम जेवंती फिरवते. त्याचे भाषण करतो, सगळं काय होईल तेवढे करतो. आणि मग ज्यांच्या ज्यांच्या घरी जातो संध्याकाळी. किती वर्षापासून असे कार्यक्रम तुम्ही हे जागावर करता? 20 वर्षापासून चालली. तेवढंच झालं. पण मग ही जागा त्यांचा काही हक्क नाहीये ना. हक्कशी काही जागा नाही ना त्यांची. हे बांधकाम कोणी केलेलं आहे? मालक कोणी? काय नाव त्याच्या? सुनील गणपत. सुनील गणपत. ते तुमच्या गावाचे आहे का? आमचं गावचं. जे काय शिवीगाळ करतात, काही जातीवरनं भानगडीसाठी शिवीगाळ करतात. आमचे काही कार्यक्रम साजरा करता नाही तर ते शिवीगाळ करतात. काही बोलतात जातीवरनं, तरी आम्ही काही हात उत काही उचलत नाही, काही नाही. तर आम्हाला ही जागा पाहिजे असं आम्ही मागणी टाकलेली आहे महानगरपालिकेला. तर ते साईबाबी येतात, ते काही लक्ष देत नाही, काही नाही. काही तुमच्या म्हणण्यानुसार तुमच्या आणि त्यांच्या बोलणं झालेलं आहे. हो, हे जागा तुम्ही सोडून द्या. हो, झालेलं आहे. ते सोडलेलं आहे, ते ऐकत नाही. शिवीगाळ करता काही बोलतात. अजून काय म्हणतात ते? दादागिरी, गुंडागर्दी. दादागिरी, गुंडागर्दी, काही गचंडी दर असं तसं करतात. तुम्ही तक्रार दिले का पोलीस स्टेशन? पोलीस स्टेशन बी तक्रार दिली आम्ही, दिलेली. वाशी हा छोटासा गाव आहे, त्याच्या गावामध्ये असं एवढ्या मोठ्या माणसं दादागिरी करते कोण? मतलब पाठीमागे कोण येते एवढ्या दादागिरी करणार? माहिती आता त्यांनाच माहिती. आम्ही तर विनंत्या करून त्यांना सांगितले की आम्हाला तुम्ही बांधू शकाल तर आम्हाला एवढा पट्टा आम्हाला पाहिजे होता. तर ते म्हणायचे कोंड्याच्या दारमधीला माझ्या त्या मुलालाच म्हणत होते, इथं पाटी लावायची नाही, तुमची जागा नाही, आमची जागा आहे, आमची मालका हक्कीची जागा आहे. आणि आम्ही म्हणतो की आमची आदिवासींची जागा आहे, आम्हाला एवढी सगळी जागा आता सोडून द्या. आता आम्हाला बी काहीतरी लागेल का नाही? बरोबर. आम्ही आधी रावण्या केल्या. प्रत्येक समाजाला आपण जागा देतो, समाज मंडप देतो, कार्यक्रम साठी देतो, मंदिर साठी देतो. आदिवासींना का नाही? आदिवासींवर दबाव टाकायचा का काही? पण मग आम्ही रावण्या करून मागितली तेव्हा त्यांनी दिली नाही. हे बिल जागा घेतात आणि असं तुमची पाटी उपटा तिकडे तिकडे ठेवा, आम्हाला काही घेणं देणं नाहीये असं शब्दाचा उपयोग करतो. इडू काढलं दिलंय ना. आपण किती वर्षापासून गावात? या गावात जन्म घेतलाय माझा, लग्न पण इथंच झालं, इथंच राहिलाय. सामनेवाला म्हणतात कोण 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 गावाचे आले, जन्म इथलाय. जमीन आहे माझ्या बापाची. ज्यांनी बांधकाम केलेली आहे ते कुठलं आहे? ते पण इथलेच आहे ना. त्यांना माहिती नाही आहे का ही जगा कोणाची आहे? तिथे धार्मिक कार्यक्रम त्या जगावर होत आहे. आम्हाला आता त्यांना माहिती बी असून ते जर आमच्यावर दबाव टाकत आहे तर आम्ही काय मग तेच ना. मग आम्ही मागणी केली ना. ते काय पदावर आहे का ते? नाही नाही. मतलब राजकीय काय ते बी नाही तेव्हा होते, मग नंतर आता नाही. बाबा तुमच्या म्हणण्यानुसार मतलब ते काय? हे दादागिरी आहे, गुंडागर्दी आहे, तानाशाही आहे,
त्या राजकीय दबावामुळे राजकीय ताकदमुळे असं करतात. त्यांना बोलायला गेलेत ना ते म्हणतात हे बिलटा काही बी करत्या यांना हकलाय तर आमची बियाणं जेवढी जागा आहे पंचायत तेवढी घरे आम्ही पाडून टाकू बोलतात. बोलायला गेलेत ना यांना बंद करा यांना मधी ठेवून द्या कोणी काही करू शकणार नाही एवढे बोलतात. एवढं ताकदवर आहे का हो कोणाची ताकद आहे तुमची आता त्यांना माहिती कोणाची काय ते आपण सांगू शकत नाही. पुढची भूमिका काय राहणार आम्हाला फक्त ही जागा मोकळी पाहिजे आम्हाला तुम्हाला हे तर तुमची मागणी आहे तरी हे काम नाही झालं नगरपालिका नाही केली तर मग तुमची पुढची भूमिका काय राहणार पण आम्ही जागा घेऊ मग सकाळी उद्या हे काम कधी चालू झालं मग तुम्ही काय करणार नगरपालिकेला जाऊ ना आम्ही आंदोलन करू ना उपोषणला बसू आम्ही काय पुढची भूमिका आपली काय राहणार पुढे जाऊ आम्हाला कोणी आता साथ नाही आम्ही नगरपालिकांना जाऊ तरी 8 दिवस नाही 15 दिवस राहू महिनाभर राहू मग तेच नाही काय तटे मोरे जासूत मग काय करता येईल मग ते आम्हाला काही हायज नाही आम्ही तेवढं आता हे छोटे छोटे घर आहे आम्ही पुढं कुठं काय आमचं कार्य पुरे काही आलं तर आम्ही कुठं कोणाच्या इथं जायचं आम्ही ठेवण्यासाठी आम्हाला राहू द्या एवढी जागा ही काय कोणाची वावरात नाही किंवा आम्ही कोणाच्या शेतीवर नाही हक्क करत हे गावठाण जागा आहे ना ती आमच्या आदिवासी हिऱ्यातच आहे म्हणून आम्ही हक्क करतोय की आम्हाला एवढी जागा